नमस्कार. IPLचा रणसंग्राम या कार्यक्रमात मी निलेश आणि सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आहे शनिवार, सुपर सॅटर्डे. आज 2 मॅच आणि उद्या रविवार पुन्हा एकदा 2 मॅच. त्यामुळे दोनदा आम्ही तुमच्या भेटीला येणार आहोत. दोन्ही मॅचेसचं विश्लेषण घेऊन सकाळी 11 जो की आत्ता आपण भेटतोय आणि पुन्हा एकदा भेटणार आहोत संध्याकाळी 4 वाजता ते संध्याकाळच्या मॅचचं घेऊन विश्लेषण. आता बोलूया थोडंसं MI आणि LSG जी आज पहिली मॅच आहे दुपारी 3:30 वाजता त्याच्याविषयी. त्याच्या अगोदर थोडंसं येऊयात आपल्या सेगमेंटकडे, गेस द प्लेयर. यस, आज आपण ओळखायचा आहे तो एक बॉलर आणि हा बॉलर खूप मोठं नाव होतं या बॉलरचं आणि उंचापुरा गोलंदाज होता, जोरजोरात टाकायचा. सचिन तेंडुलकर. येस, सचिन तेंडुलकरचा सुद्धा आत्मविश्वास थोडासा यांनी कमी केला होता कारण त्याला खेळता येत नव्हतं त्याला काही थोडे दिवस, पण नंतर सर आहेत, देव आहे क्रिकेटचा, त्यामुळे त्यांनी बरोबर रेमेडी काढली आणि ह्याला सुद्धा लांब लांब ठोकलेला आहे. तर बघूया आजचा बॉलर कोण आहे. तुम्ही बघितलाच आहे कोण बॉलर आहे तो. छोटी हिंट काहीतरी. एका टप्प्यावर सतत बॉल टाकू शकायचा. तुम्ही किती वेळ टाकायला सांगा. आय थिंक इनफ. आणि दुसरी हिंट मी एक छोटीशी देतो. सध्या भारतात आहे आणि भारताची गोलंदाजीची धुरा सांभाळतोय. तर 2 हिंट तुम्हाला ह्या पुष्कळ आहेत याच्याबद्दल. तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा हा बॉलर कोण आहे. येऊयात कालच्या प्रश्नाच्या उत्तराकडे. कालचं उत्तर होतं, सगळ्यांनीच ओळखलंय, म्हणजे सांगायचीच गरज नाही, सगळ्यांनी एवढे रिस्पॉन्सेस आले. जॉन्टी रोड्स. येस, जॉन्टी रोड्सचा तो फेमस रनआउट होता, वर्ल्ड कपचा रनआउट होता, म्हणजे फ्लाइंग जॉन्टी असं त्याला तिथपासून नाव खरं पडलं होतं, तेच होतं. येस, तुम्ही बरोबर ओळखलं. आजचं पण आम्हाला उत्तर असंच कळवा. येऊयात आजच्या मॅचकडे. मुंबई LSG. मुंबई वाटते खूप वाटते आणि प्लेयर्सना पण वाटत असणार आहे नक्कीच. पण मी सांगेन की रोहित शर्मा हा कॅप्टन आहे की त्याला आता कळलंय आपल्याला रन्स करण्याच्या आणि मॅच जिंकण्याच्या त्या पलीकडे काही पर्याय उरलेला नाहीये. त्यामुळे खेळणार आहेत ते आता पुन्हा मुंबईमध्ये, त्यामुळे नक्कीच काहीतरी चमत्कार करतील असं वाटतंय. पुण्यातनं पुन्हा एकदा मुंबईकडे जात आहेत. 3 लागोपाठ मॅचेस खेळले होते पुण्यामध्ये, परत स्वतःच्या घरी गेलेले आहेत. तर एखादी घरी पण चक्कर झाली असेल रोहितची कदाचित. बघूयात त्याचे स्टार्स बदलतायत का, नशीब बदलतंय का आणि धावा करतोय का. त्याच्यासमोर आहे तो दुसरा कर्णधार आहे लखनौचा KL राहुल. नक्कीच रन्स करतोय. चांगल्या प्रकारे टीमची बांधणी देखील त्यांनी केलेली आहे. जवळपास पहिल्या 3-4 नंबरच्या टीममध्ये त्याची टीम पहिल्या दिवसापासून त्यांनी ठेवली आहे, त्यामुळे एफर्ट्स जास्त लावतोय. तर मजा येणार आहे दोन्ही कर्णधारांमधला हा सामना बघायला. येऊयात आजच्या मैदानाकडे. आजची मॅच आहे ती ब्रेबॉर्नवरती. विकेटबद्दल काय सांगशील? मला असं वाटतं हे असं विकेट आहे की पाटा म्हणायला पण काही हरकत नाही, कारण इकडे आपण खूप रन्स बघत आलोय आणि आत्ताही बघतो आहे. ऑफकोर्स बॉलर्सना सुद्धा मदत मिळते, मी असं नाही म्हणणार नक्कीच, कारण आता मी म्हटलं तसं की पिच जे आहे ते जरी ते मेंटेन करत असतील तरी ते यूज पण झालेलं आहे. तो नक्की विकेटमधनं बॉलर्सना काही मिळणार आहे, पण रन्स फॉर शुअर आहेत. वेअर अँड टेअर होणार जसं म्हणतायत की वापरलं गेलंय, त्यामुळे तेवढा त्याचा उपयोग होतोय, त्यामुळे त्याचा उपयोग दोघांना होईल. बॉलर आणि बॅट्समन दोघांनी उपयोग होऊ शकतो. जर टॉस जिंकलाच रोहितने तर तुला काय वाटतंय तो काय घेईल? मी ट्रॅडिशनली नक्कीच बॉलिंग करायला पाहिजे, पण मी पुन्हा एकदा सांगेन की हारलेलं टॉस बरं आहे, कारण सगळं करून झालेलं आहे त्यांचं. सलग 5 मॅचेस हारल्यानंतर आता हा एक ऑप्शन त्यांच्याकडे राहिला नाही की टॉस हारणं. पण टॉस जिंकल्यानंतर कॉन्फिडन्स असतो आणि त्या कॉन्फिडन्सविषयी आदल्या दिवशी चर्चा पण होते. ज्यावेळेस टीम मिटिंग असते त्यावेळेस ठरवलं जातं की उद्या जर समजा टॉस आपण जिंकतो तर आपण काय करायचंय, त्याची स्ट्रॅटजी आखली जाते. मी एक नक्की ॲड करेन की दुपारची मॅच आहे, सो कदाचित रोहित शर्मा बॅटिंग घ्यायला सुद्धा त्याला विचार करता येईल आणि तो करेल असं मला वाटतंय टॉस जिंकून. टॉस जिंकून बॅटिंगच करावी असं वाटतंय, कारण मॉइश्चरचा विशेष फरक पडणार नाही. पण मॅच आहे दुपारची, त्यामुळे भर उन्हात तुम्हाला बॅटिंग करायला थोडं डिफिकल्ट जाऊ शकतं, पण बॉलिंग येस करू शकता तुम्ही. त्यामुळे बॉलिंग टॉस जिंकल्यानंतर पहिली तुम्ही बॉलिंगच करावी असं तरी आमचं म्हणणं इथनं बसून आहे. येऊयात MIच्या प्लेइंग 11 कडे.
मुंबईकडे येईल तर तू म्हणलास ते अगदी खरं आहे की त्यांच्याकडे हा खरंच मोठा प्रश्न निर्माण झालेला की खेळवायचं कोणाला 11. पण बघायला गेलं तर ओपनिंगला रोहित शर्मा आणि ईशान किशन. रोहित शर्मावर खूप प्रेशर असणार आहे कारण तो स्वतः कॅप्टन आहे आणि रन्स होत नाहीत. हे दोन्हीचं प्रेशर मॅचेस हरतायत, ॲडिशनल प्रेशर. त्यामुळे त्याला आज खूप मोठी जबाबदारी पेलवण्याची गरज आहे. 3 नंबरला आपल्याला वाटलेलं सूर्यकुमार यादवला पाठवतील कारण तो सगळ्यात चांगला बॅटिंग करतो आणि त्यांनी जास्ती ओव्हर्स खेळायला पाहिजेत. पण डिवाल्ड ब्रेव्हिसची जी मागची इनिंग्ज आपण पाहिली त्याच्यानंतर कदाचित त्यांच्यामुळे ते वर खाली त्या तेव्हांचं 3 आणि 4ला होतंय. त्यामध्ये सुद्धा मला थोडासा असा आक्षेप असा माझा पर्सनल आहे की त्यानंतर तरी सूर्यकुमार यादव याला पाहिजे होता. परत तिलक मरवारावरती पाठवलं, त्याला आणखीन खालती ठेवताय तुम्ही. म्हणजे जर अशी परिस्थिती आहे तुमच्याकडे, एक तर तुम्ही तुमच्या संघामध्ये असलेले प्लेइंग 11 पैकी 4 लोक तुमच्या संघात नाही आहेत. ट्रेंट बोल्ट नाही आहे, पांड्या ब्रदर्स नाही आहेत, अजून 2 जण नाही आहेत जे की परफॉर्म कंटिन्युअसली करत होते. त्यामुळे हे 3-4 नसताना तुमच्याकडे जे आहेत त्यांना तुम्ही तिजोरीत ठेवून त्यांचे 1-2 होणार नाही आहेत. त्यांना एक्सपोजच करावं लागेल, त्यांना तुम्हाला खेळवावंच लागेल. त्यामुळे मला अजूनही असं वाटतंय 3 नंबरला स्कायच बॅटिंगला यायला पाहिजे. जर त्याला 50 बॉल जर तो खेळला तो 150 पण करू शकतो. 50 बॉल खेळला तो 100 सुद्धा बोर्डावर लावू शकतो. 50 बॉल खेळला तर स्काय 70 देखील करू शकतो. त्याला तुम्ही तेवढे बॉल खेळूच देत नाही आहात. एकमेव कारण ह्याच्या मागचं असं मला वाटतं की त्यांच्याकडे तिलक वर्मा आहे तो रन्स करतोय, पण त्याच्यानंतर 5 नंबरला येणारा कायरन पोलार्ड ज्याच्यावर खूप विश्वास होता पण तो सध्या काही करू शकत नाही. आणि मिडल ऑर्डर सांभाळायला म्हणून कदाचित सूर्यकुमार यादवला खालीवर होत आहे त्याची बॅटिंग ऑर्डर. पण नक्कीच तू म्हणलास की त्याला 3 नंबरला माझंही म्हणणं असं आहे की पाठवायला नक्की काही हरकत नाही. इतके दिवस तू म्हणतेस, मला माहिती आहे तुझा राग आहे तो कारण पोलार्डवरती आहे, कारण तो फिल्डिंग पण नीट करत नाहीये तू म्हणत होतीस. पण त्या इतके दिवस तो झाकोळला केला होता म्हटल्यापेक्षा तो शॅडोमध्ये होता तो पांड्या ब्रदर्सच्या, कारण त्या दोघांच्या मध्ये हा यायचा. आणि हार्दिक पांड्या आपण आता बघतोय काय सुंदर फॉर्मात आहे. मध्ये आधी येऊन सुद्धा त्याचाच मोठा भाऊ तो सुद्धा फटके देत होता. त्यामध्ये कृणाल आणि हार्दिक यांच्यामध्ये तो कुठेतरी शॅडो होत होता आणि मग 1-2 मॅच तो करत होता. जर पोलार्डचं तुम्ही रेकॉर्ड बघाल तर प्रत्येक मॅचला त्याचा परफॉर्मन्स नाहीये, 1-2च मॅच तो करतो. पण त्याला साथ सुद्धा लागते ती कोणाची तरी, ते दोघंही या संघात नाही आहेत. 100% मी म्हणेन आज. म्हणूनच आजच्या प्लेइंग 11 मध्ये मी जे बोलीन ते खूप लोकांना कदाचित पटणार नाहीये, पण आज मी म्हणेन की आज त्यांनी पोलार्डला एक मॅच जी आपण एक कंपल्सरी रेस्ट म्हणतो ती देऊ शकतो मुंबई इंडियन्स, कारण त्यांच्याकडे टीम डेव्हिड नावाचा प्लेअर अवेलेबल आहे. CPL मध्ये अतिशय जोरजोरात फटके त्यांनी मारलेत, चांगले स्ट्राईक रेटने तो बॅटिंग करतो आणि ऑफ स्पिन पण टाकतो, त्याच्यामुळे तो उपयोगाला नक्की येऊ शकतो. आणि मी म्हणेन आज मुंबईने हे धाडस करावं, पोलार्डला एक मॅच रेस्ट नक्की द्यायला पाहिजे. मोठा निर्णय आहे, मोठा धाडसी निर्णय आहे. पोलार्डला संघाबाहेर ठेवायचं, तेही लागोपाठ 5 मॅचेस हारल्यानंतर. अगदी खरं आहे, कारण त्याच्यानंतर मी म्हणेन की टीम डेव्हिडचं स्पिन बॉलिंग त्यांनी यूज करू शकतात. तिलक वर्माला मी म्हणेन थोडंसं अजून बॉलिंगमध्ये त्यांनी उपयोगाला वापरलं पाहिजे. बॉलिंगकडे आपण वळूयात की जयदेव उनाडकट, नंतर जसप्रीत बुमराह आणि डॅनियल सॅम्स हे 3 मीडियम पेसर्स त्यांच्याकडे आहेत विथ बासिल थांपी. हे तिघं जे आहेत ते इतके सुंदर बॉलिंगची दुवा सांभाळत आहेत. बासिल थांपी स्पेशली मागच्या वेळेस 2 विकेट त्यांनी काढल्या आहेत. बुमराहबद्दल तर किती बोलू शकते मी, असं म्हणजे मी आय कॅन गो ऑन स्टील बुमराहबद्दल, पण अजून त्याचे यॉर्कर्स जे आपण बघतो ते बघायला नाही मिळालेत तेवढे. आज अजून एक बदल मुंबई टीममध्ये मी सांगेन करायला पाहिजे त्यांनी, किंवा करायचा विचार ते नक्की करू शकतात. ते म्हणजे मयंक मार्कंडेला खेळायला पाहिजे त्यांनी, कारण तो त्यांचाच प्लेअर आहे, त्यांना माहिती आहे तो कसा टाकतो आणि लेग स्पिनरच आहे. मुर्गन अश्विननी चांगली कामगिरी केली आहे, बट तिचे पॅचेसमध्ये झाली आहे, काही जादू करू शकला नाही. हां, त्याच्यामुळे मयंक मार्कंडे पण चांगला लेग स्पिनर आहे. त्यांनी मुंबईसाठी मॅचेस जिंकून दिलेले आहेत पूर्वी. सो त्याला मला असं वाटतं आज 11 खेळवायला काही हरकत नाही आहे. 2-3 चेंजेस सांगितलेले आहेत आणि एक मोठा बदल आहे तो म्हणजे कायरन पोलार्ड. तो संघात पाहिजे का, त्याच्या पुढे एक क्वेश्चन मार्क आहे, एक प्रश्नचिन्ह आहे आणि खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. तर आता वळूयात पुढच्या टीमकडे. पुढची टीम आहे ती LSG, लखनौ सुपर जायंट्स. मागची मॅच हे देखील हरलेत, ते पण फक्त 3 रननी हरलेत आणि ते पण कोणाशी हरलेत तर राजस्थान रॉयल्स. मोठी टीम होती, खूप चांगली मॅच झाली होती, फक्त 3 रनांनी हरलेत. त्यामुळे त्यांना विशेष असं दुःख काय असणार नाही आहे त्यांच्यासाठी. सुरुवात करूया. डावाची सुरुवात करतील ते पुन्हा एकदा KL राहुल आणि स्वतः किंटन डुकॉक, कीपर. दोघंही कीपर म्हणायला हरकत नाही, दोघंही कीपर आहेत, त्यामुळे विकेटचा अंदाज फटकन त्या दोघांनाही येतो. आणि KL राहुल चांगल्या रन्समध्ये आहे, चांगली जबाबदारी करतोय. मागच्या
मागच्या मॅचला पहिल्याच बॉलला तो आऊट झाला होता, पण असं काही नेहमी होत नाही. आणि जर 5 मॅच हरून मुंबईचा कॉन्फिडन्स जो एवढा डाऊन आहे, त्याचा फायदा KL राहुल नक्की उचलणार आणि आज रन्स करणार असं मला वाटतंय. 3 नंबरला दीपक हुडाला पाठवलं जात आहे. तो पण जबाबदारीपूर्वक बॅटिंग करतोय. 25 रन्स त्याने केल्या होता आणि 3 नंबरवरती येऊन चांगलं काम तो करतोय. मार्कस स्टॉयनिस हे मोठं नाव त्यांच्या संघामध्ये ॲड झालेलं आहे. मागच्या मॅचला गडबड झाली, पहिलीच मॅच त्याची होती. त्याची विकेट जिथे पडली RRच्या अगेन्स्ट, तिथेच त्यांनी मॅच घालवली असं वाटत होतं आणि तसंच झालं. त्याची विकेट पडल्यानंतरच मॅच हे लोक हारले होते, पण त्यांनी पण चांगले रन्स केले होते. 38 केले होते. पहिलीच मॅच होती, पण तो रन्समध्ये आहे. त्यानंतर आयुष बदोनी हे एक नवीन नाव त्यांनी घेतलेलं आहे. बरोबर आहे संघाच्या इतके दिवस, त्याच्यावरती पण पुन्हा एकदा भरोसा दाखवतील असं वाटतंय. जेसन होल्डर मागच्या वेळेस 2 विकेट त्यांनी जरूर घेतल्या होत्या, पण तब्बल 50 रन्स देखील दिल्या होत्या. हे महत्त्वाचं काम आहे त्याचं. बॉलिंगसाठी तो खेळतोय, लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे त्याला गोलंदाजी चांगल्या टप्प्यावरती करायला पाहिजे. जास्त व्हेरी लेंथ करून फायदा नाही आहे. कन्सिस्टन्सी दाखवायला पाहिजे त्यांनी, तो ते करेल असं मला वाटतंय. त्यानंतर आहे तो कुणाल पंड्या. कृणाल पंड्याविषयी मला एक तुला विशेष सांगायचं आहे. RRच्या अगेन्स्ट कृणाल पंड्याने बॉलिंग केली नाही. हा एक मोठा धक्का होता मला. तुम्ही त्याला बॉलर म्हणून खेळवताय, म्हणजे बॉलिंग ऑलराऊंडर म्हणून खेळवताय, पण त्याला बॉलिंग दिली नाही. त्यांनी बॉलिंग का केली नाही, गोलंदाजी का केली नाही, याचं कारण त्यांनी अजून सांगितलेलं नाही आहे. ते गुलदस्त्यात ठेवलंय, पण त्यांनी गोलंदाजी नाही केली. हा माझा महत्त्वाचा पॉईंट आहे. आज बघूया काय करतायत ते. मी सांगेन की मला असं वाटतं ह्या IPL मध्ये सगळ्यांनी ठरवलं की आपण काहीतरी जगावेगळंच करायचं. म्हणजे RRचं बघितलं, लखनौचं आपण बघतोय. एक फक्त ॲड करेन की मार्कस स्टॉयनिसला त्यांनी अजून बॉलर म्हणून वापरलं नाही आहे. त्यांच्याकडे तो पर्याय आहे नक्की. यस, अजून पर्याय खूप आहेत. बघितलं तसं जर आपण या संघाकडे पूर्णच्या स्क्वॉडकडे जर बघितले लखनौच्या, तर सर्वात जास्त ऑलराऊंडर्स या संघामध्ये आहेत. कारण सुरुवातच वर्ण होते. कीपर बॅट्समन आहेत, बॉलर ऑलराऊंडर आहेत, बॅट्समन ऑलराऊंडर आहेत. तर येऊया कुणाल नंतर. अजून कोण आहे त्यांच्याकडे गोलंदाजीचा? कृष्णप्पा गौतम हा देखील गोलंदाजी चांगली करतोय. 2 विकेट काढल्या होत्या, त्यामुळे तो संघात असणार आहे. चमीरा पण त्यांच्याकडे नवीन आहे. बॉलर, चांगला बॉलर आहे. 4 ओव्हर त्याने टाकल्या होत्या आणि फक्त 22 रन दिल्या होत्या. पुन्हा एकदा सांगेन, 24 बॉलमध्ये 22 रन्स. सुंदर गोलंदाजी करतोय. विकेट नाही पडल्या, पण धरून ठेवतोय, रन्स करू देत नाहीये. त्यामुळे समोरच्या बॉलर्सला नक्कीच विकेट्स पडतात. त्यानंतर आवेश खान आणि रवी बिश्नोई. आवेश खान जोरजोरात टाकणार आहे, त्याला तेच करायला त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचं कामच ते आहे आणि ते तो पूर्णपणे पार पाडतोय. रवी बिश्नोई म्हणजे आपण बघितलंय की कोणालाही तो टशन देतोय, कोणालाही खुन्नस देतोय आणि उकसून विकेट जरूर काढतोय. त्यामुळे रवी बिश्नोई संघात हा असणारच आहे. त्यामुळे साधारण अशी साईट आज वाटते. दोन्हीही साईट बघितल्या तर चांगल्या, कंपॅरिझन वाईज बघितल्या तर चांगल्या आहेत. तर येऊयात त्यांच्या टॉप परफॉर्मर्सकडे. MIसाठी मी म्हणेन मुंबई इंडियन्स, सूर्यकुमार यादव म्हणजे टॉप बॅटरसाठी हा कायम, म्हणजे आत्ता 2-3 मॅचेस नाही तर कायमचा हा टॉप बॅटर आहे त्यांच्या टीमसाठी. टॉप बॉलर बघायला गेलं तर मी घेईन आज नाव बासिल थम्पीचं. म्हणजे जसप्रीत बुमराह असून सुद्धा मी बासिल थम्पी म्हणते, कारण तो खूप छान बॉलिंग टाकतोय, पेस वेरी करतोय, विकेट्स काढतोय आणि रन्स सुद्धा थांबवतोय. टॉप ऑलराऊंडर बघायला गेलं तर मी पुन्हा एकदा नाव घेईन तिलक वर्माचं. त्याला अजून मुंबईने बॉलिंगसाठी नाही वापरलाय, पण तो नक्कीच बॅटिंग आणि बॉलिंग चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि त्यांना तो एक ऑफ स्पिनर जो एक एक्स्ट्रा मिळू शकतो, तो त्यांना नक्कीच तो पर्याय आहे त्यांच्याकडे. बघताय तुम्ही, सोनियाच्या नावामध्ये कायरन पोलार्डचं नाव नाहीये, त्यामुळे तिने ठरवले की त्याला संघाबाहेर ठेवायचंच आहे. ह्याचा धक्का असा बसणार आहे. पॉझिटिव्हली पण घेऊ शकतात हे प्लेयर्स, ज्यांना जे परफॉर्मन्स करत नाहीये त्यांना वाटेल की जर हा व्यक्ती एवढं दिग्गज नाव, एवढं मोठं नाव जर संघाबाहेर जाऊ शकतं तर आपणही जाऊ शकतो. ह्या अशा मोठ्या प्लेयर्सना, पोलार्ड म्हणा किंवा अजून कोणी मोठे प्लेयर्स, त्यांना 1 दिवसाची रेस्ट पुरते सेल्फ अनालिसिससाठी. मी खात्रीने सांगू शकते ही एक रेस्ट दिली की पोलार्ड वेगळा प्लेअर असेल नेक्स्ट मॅचपासून. वेगळा प्लेअर असू शकतो आणि जर तो वेगळा झाला तर तो काय दंगा करू शकतोय हे आपण वेळोवेळी पाहिलेलंच आहे. तो बघायला आज मजा येणार आहे की त्याला आज 11 मध्ये स्थान मिळतंय का नाही. तर जाऊयात LSGच्या टॉप परफॉर्मर्सकडे. सुरुवात करूया बॅटरपासून. KL राहुल. डिकॉक आहे पण राहुल रन्समध्ये आहे आणि आज रन्स करेल असं मला वाटतंय. बॉलरमध्ये म्हणायला गेलं तर दुष्यंता चमीरा, श्रीलंकेचा स्पिनर आहे, अतिशय सुंदर टाकतोय. त्याचं गोलंदाजीमधलं पृथक्करण आपण बघितलेलं आहे. फार चांगली बॉलिंग करतोय, धरून ठेवतो, रन्स देत नाहीये, त्यामुळे त्याचं नाव मला आज घ्यायचं आहे. ऑलराऊंडरमध्ये म्हणाल तर मी एक नाव घेणार, ते मार्कस स्टॉयनिस. कारण बॉलिंग अजून जसं तू म्हटलेस केली नाहीये, पण त्याच्या हातात बॉल दिल्यानंतर वेगळा स्टॉयनिस आपल्याला दिसतो. बॅटिंगमध्ये दंगा करतोच आहे. तर दोन्ही बघितलेले आहेत आपण, दोन्ही टीमचे टॉप परफॉर्मर्स. येऊयात साधारण प्रेडिक्शन स्कोअरकडे. तुझा काय अंदाज आहे आज
किती धावा लागतील बोर्डावर? 170 180 व्हायला काही हरकत नाही. दुपारची मॅच आहे, ऊन असणार आहे आणि विकेट सुद्धा कोरडं असणार आहे. कोरडं म्हणण्यापेक्षा ड्यूचा जास्त इम्पॅक्ट नसणार आहे. सो 170 प्लस नक्कीच हरकत नाही. 170 180 पर्यंत धावसंख्या पोहोचू शकते. दुपारची मॅच असल्यामुळे तेही तेवढंच करे, कदाचित थोडीफार जास्त पण होऊ शकेल. बघूया, थोड्या वेळात आपल्याला कळणारच आहे. आता येऊयात आपल्या नवीन सेक्शनकडे, जे की तुम्हाला खूप आवडते असं तुम्ही आम्हाला कळवलेलं आहेत, किस्से ड्रेसिंग रूमचे. आज आमच्यासाठी तू आता कोणता किस्सा घेऊन आलीस? मी मागच्या एपिसोडमध्ये म्हणलं होतं की मिताली राज पुस्तक वाचते आणि ते किती कॉन्सन्ट्रेशनने ती पुस्तकही वाचते आणि ती दुप्पट कॉन्सन्ट्रेशनने बॅटिंग करते. पण अजून एक असं मी मॅच बघितली आहे जेव्हा तिच्या हातात पुस्तक नव्हतं, म्हणजे वेगळीच मिताली बघायला मिळाली होती. आम्ही वेस्ट इंडिज सिरीज खेळत होतो आणि वन डे सिरीज होती. आधीच्या मॅचमध्ये तिचा खूप कमी स्कोर झाला, म्हणजे बॉल्स जास्ती आणि रन्स कमी. 40 बॉल 5 मला अजूनही आठवत आहे. हे कधीच नव्हतं बघितलेलं असं दृश्य होतं स्कोरबोर्डवर. आणि नेक्स्ट मॅचला ती बॅटिंग 3 नंबरला ॲज ऑलवेज ती जाणार होती. त्याच्यानंतर ती तिचं नॉर्मल जे रुटीन मी पाहिलंय, ती बॅटवर असा बॉल उडवत बसलेली असते, मग ती ठेवते, सगळं तयारी असते. त्या मॅचला ती कंटिन्युअसली अशी एअर झाला ड्रेसिंग रूम मध्ये घालत होती. हां, म्हणजे एक दिसतं ना कुठेतरी की आज मी रन्स करणार आहे आणि त्याच्यासाठी ते कधी मला बॅटिंगला जाता येतंय अशी ती एक एक्सप्रेशन तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. आणि डायरेक्ट जाऊन 100 केले तिने त्या मॅचला. सो ते इतकं छान होतं बघायला की मागच्या मॅच नंतर आपण कमबॅक जो कसा करू शकतो आणि स्वतः विचार करून ते एक वेगळीच मिताली त्या ड्रेसिंग रूममध्ये त्या दिवशी बघायला मिळते. ऑलवेज कॅप्टन कूल जी म्हणतात किंवा शांतपणे फोकस्ड असते, ती फोकस्ड होती, पण ती मला असं वाटतं एक वेगळ्या विश्वात होती स्वतःच्या. असं नक्कीच मला बघायला सगळ्यांना तो फरक जाणवला आणि ते सरप्राईज सगळ्यांनी बघितलं. वाव, सुपर. असं वेळोवेळी म्हटलं जाते की ते मोठे प्लेअर असतात, जे दिग्गज प्लेअर असतात, ते त्यांच्या स्वतःचा परफॉर्मन्स हे आदल्या रात्रीच ठरवतात की उद्या मला काय करायचं आहे. त्याचंच एक उदाहरण आत्ता आपण ऐकलं, कारण डिटर्मिनेशन असतं, ठरवलेलं असतं की उद्या मला जाऊन हे करायचं आहे. आणि आपण ठरवलेलं ज्यावेळेस आपण सत्यात उतरवतो त्याच वेळेस आपण मोठे प्लेअर होतो. फार छान, मस्त असे किस्से आपण ऐकणार आहोत. आणखीन छान छान तुमच्याकडं कमेंट्स आम्हाला येत राहू द्या, सांगत राहा तुम्हाला हे कसे वाटतात किस्से. तर पुन्हा येऊयात आजच्या मॅचकडे. आजचं बॅटल बघूया कोणाकोणाचं मधलं आहे, आजची मारामारी बघूया कोणाकोणाच्या मधली आहे. ती आहे ती KL राहुल आणि बसिल थम्पी या दोघांच्या मधली. ती मारामारी होणार आहे मार्कस स्टॉयनिस वर्सेस जसप्रीत बुमराह या दोघांच्या मधली. ती मारामारी होणार आहे ते रवी बिश्नोई वर्सेस ब्रेविस या दोघांच्या मधली. फार मजा होणार आहे मॅच. एक जण मॉरली खूप डाऊन आहे आणि एक जण मॉरली खूप वर आहे. त्यामुळे लखनौचा थोडासा पारडं भारी असं आज मी म्हणेन, कारण एकही मॅच अजूनही मॅच जिंकलेलं नाही आहे. हे लक्षात त्या प्लेयर्सनी ठेवायला पाहिजे आणि ते लखनौच्या प्लेयर्सनी पण ठेवायला पाहिजे. तर हे झालं आज पहिल्या मॅचबद्दल, जी की 3:30 वाजता चालू होणार आहे. थोडंसं बोलूयात आजच संध्याकाळी 7:30 वाजता होणाऱ्या मॅचविषयी. ती मॅच आहे ते वानखेडेवरती होणारी ही मॅच. ती मॅच होणार आहे ते DC वर्सेस RCB. त्याचं विश्लेषण आम्ही घेऊन येणार आहोत बरोबर 4 वाजता. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.